काँग्रेसीन हाच्या आदी कितलेशेच फावट अपयशाचे तोंड पळयला। काँग्रेसीन हाचे पयलीं 2 फावट अशा तरेचे वायट परिस्थितीचो अनुभव घेतला आणि सद्याची ही तांची तिसरी खेप। ह्याय खेपेक ह्या परिस्थितींतल्यान सुखरूप भायर सरतले असो विश्वास महाराष्ट्राचे आदले मुखेलमंत्री सुशील कुमार शिंदे हांणी उक्तायलो। आदलो केंद्रीय कायदो मंत्री रमाकांत खलप हांकां 75व्या वाडदिसाची परबी भेटोवपाक ते तांगेर आयिल्ले। शिंदे आपल्या फॅमिली सयत गोंयांत सुटये खातीर आयिल्ले कडेन तांकां खबरापत्रा वरवीं खलप हांच्या वाडदिसा विशीं समजलें। आपूण फाटलीं 50 वर्सां गोंयांत येता, तशेंच गोंय सुटके उपरांतूय पयल्याच खेपेक गोंयांत आयिल्लो। मात आयज गोंयांत खूब व्हड बदल आनी सुदारणा जाल्यात। रस्ते, पूल, येरादारी तशेंच हांगाच्या दर्यादेगेंचें लेगीत सोबितीकरण आनी एकंदर उदरगत खऱ्यांनीच तोखणायेची आसा अशें तांणी म्हटलें। मी इथं काल मुलं जावई सगळे आम्ही इथं हॉलिडे करता काल आलो आणि वर्तमानपत्रामध्ये वाचलं की त्यांच्या 75व्या समारंभ झाला म्हणून मग मी फोन केलाय ना कुठे आहात म्हणून। तर मी म्हटलं सकाळी मी इथं जवळच राहतो, तर मी सकाळी तुमच्याकडे येतो म्हटलं। ते म्हणत होते मीच येतो। नाही म्हटलं तुमचा वाढदिवस आहे, मीच येतो असं आशाने आलो इथं। जस्ट मित्र म्हणून इथं आलोय, दुसरं काही नाही। आज संपूर्ण देशामध्येच परिस्थिती बिघडलेली आहे आणि आता कुठे काय होईल याचं नेमच सांगता येत नाही। कारण असं कस्टम वाईज असं विचाराचं नीतीच संपलेली आहे आणि त्यामुळे कधी काय होईल याचा भरोसा नाही। ठीक आहे, काँग्रेसमध्ये अशी मरगळ बऱ्याच वेळेस आलेली, ही तिसरी वेळ आहे। ती 2 वेळेस आपण ह्या देशाने पाहिलेली आहे आणि तिसऱ्या वेळेस अशा परिस्थितीतून काँग्रेस जाईल आणि पुन्हा ऊर्जित अवस्था काँग्रेसला येईल याविषयी माझ्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही। फार सुधारणा झालेली आहे। गेले मी जवळजवळ 50-60 वर्ष झालं गोव्यात येतो। गोवा स्वतंत्र झाल्यानंतर मी पहिल्यांदा आलो होतो इथं आणि त्याच्यानंतर ज्या तऱ्हेने इथं सुधारणा झाल्यात, रस्ते, ब्रिजेस, वाहतूक आणि डेव्हलपमेंट जी झालेली आहे याच्या किनाऱ्यांची, ती कौतुकास्पद आहे। सरकारने तर केलीच केली, पण त्याचबरोबर इथल्या जनतेने त्यांना सहयोग दिलेला आहे। त्यामुळे इथली किनाऱ्यावरची इंडस्ट्री वाढलेली आहे।